मित्रहो, EduExceL पब्लिकेशन्स यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत द कन्सेप्ट ऑफ ॲन आयसोथर्मल प्रोसेस. आयसोथर्मल प्रोसेस म्हणजे काय हे आपण सर्वप्रथम शिकणार आहोत. त्यासाठी मी आयसोथर्मल प्रोसेसची डेफिनेशन वाचून दाखवत आहे आणि ही डेफिनेशन वाचून झाल्यानंतर आपण या प्रोसेसचा अर्थ समजून घेणार आहोत. तर मित्रहो, सुरू करूया शिकणे. द कन्सेप्ट ऑफ ॲन आयसोथर्मल प्रोसेस. The process in which the temperature of the system remains constant (T is equal to constant) is called as an isothermal process. Isothermal process म्हणजे काय? तर अशी थर्मोडायनॅमिक प्रोसेस की ज्या थर्मोडायनॅमिक प्रोसेसमध्ये किंवा ज्या थर्मोडायनॅमिक प्रोसेसचे टेम्परेचर हे थ्रू आउट द प्रोसेस कॉन्स्टंट राहते, अशा प्रोसेसला आयसोथर्मल प्रोसेस असे म्हणतात. या थर्मोडायनॅमिक प्रोसेस दरम्यान थर्मोडायनॅमिक प्रोसेसचे टेम्परेचर म्हणजे तापमान हे सदैव स्थिर असते आणि म्हणूनच या थर्मोडायनॅमिक प्रोसेसला आयसोथर्मल प्रोसेस असे म्हणतात. एक्झाम्पल 1, फेज चेंज इज ॲन आयसोथर्मल प्रोसेस. एखाद्या पदार्थाची ज्यावेळेस फेज ही चेंज होत असते त्यावेळेस फेज चेंज ही आयसोथर्मल प्रोसेस असते किंवा फेज चेंज प्रोसेस ही नेहमीच आयसोथर्मल मानावी. एक्सप्लेनेशनमध्ये पाहूया. इव्हॅपोरेशन ऑफ वॉटर from rivers and seas is an example of phase change process, as obviously water is converted into vapors without any change in temperature of river or sea or the vapors. ज्यावेळेस समुद्रातील किंवा नदीमधील पाण्याचे फेज चेंज होते म्हणजेच पाण्याचे वाफेमध्ये रूपांतर होत असते, ती फेज चेंज प्रोसेस ही नेहमीच आयसोथर्मल प्रोसेस असते. उदाहरण नंबर 2, फ्रीजिंग ऑफ वॉटर इज ऑल्सो ॲन आयसोथर्मल प्रोसेस बिकॉज हेअर ड्युरिंग फ्रीजिंग वॉटर ॲट 0 degree Celsius is converted into ice at 0 degree Celsius. फ्रीजिंग ऑफ वॉटर म्हणजे पाण्याचे बर्फामध्ये रूपांतर होणे किंवा पाणी गोठणे ही नेहमीच आयसोथर्मल प्रोसेस असते, कारण बिकॉज हेअर ड्युरिंग फ्रीजिंग वॉटर ॲट 0 degree Celsius इज कन्वर्टेड इंटू आईस ॲट 0 degree Celsius. कारण पाण्याचे गोठणे व गोठून बर्फामध्ये रूपांतर होणे ही क्रिया 0 degree Celsiusलाच घडत असते. म्हणून इथे देखील फेज चेंज इज ॲन आयसोथर्मल प्रोसेस. आयसोथर्मल प्रोसेसची डेफिनेशन समजावून घेतल्यानंतर आणि आयसोथर्मल प्रोसेसचे उदाहरण पाहून झाल्यानंतर आपण पुढे आयसोथर्मल प्रोसेसची काही थेरी पाहणार आहोत व या थेरीमध्ये आपण काही मॅथमॅटिकल एक्सप्रेशन्स पाहणार आहोत. मॅथमॅटिकल एक्सप्रेशन्स आपण कुठले पाहणार आहोत तर मॅथमॅटिकल एक्सप्रेशन फॉर वर्क डन कॅपिटल W अँड हीट ट्रान्सफर Q फॉर ॲन आयसोथर्मल प्रोसेस. मॅथमॅटिकल एक्सप्रेशन शिकण्यासाठी जी आवश्यक एक्सपेरिमेंटल अरेंजमेंट आहे ती सर्वप्रथम पाहूया. What is the experimental arrangement to study the mathematical expression for the work done W and the heat transfer? मित्रहो, समजून घेऊया. Experimental setup for the study of isothermal process of a gas. Consider a system of mass m, kilogram of ideal gas enclosed in a cylinder fitted with movable
frictionless and massless piston arrangement as shown in the figure. म्हणजेच आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला कल्पना करायची आहे की m किलोग्राम इतका आयडियल गॅस हा सिलेंडर आणि पिस्टन या अरेंजमेंटमध्ये बंदिस्त आहे. m किलोग्राम इतका आयडियल गॅस हा सिलेंडर आणि पिस्टन या अरेंजमेंटमध्ये बंदिस्त आहे. मूवेबल मासलेस फ्रिक्शनलेस पिस्टन विथ क्रॉस सेक्शनल एरिया ए. सिलेंडर आणि पिस्टन मधील पिस्टन हा मूवेबल मासलेस आणि फ्रिक्शनलेस असून त्याचा क्रॉस सेक्शनल एरिया कॅपिटल ए आहे. तसेच सिलेंडरचा क्रॉस सेक्शनल एरिया देखील कॅपिटल ए आहे. आणि या सिलेंडर आणि पिस्टन अरेंजमेंट मध्ये m किलोग्राम इतका आयडियल गॅस हा एन्क्लोज्ड करून ठेवलेला आहे. पुढे द गॅस इज बीइंग हीटेड ॲट अ कॉन्स्टंट टेम्परेचर T इज इक्वल टू कॉन्स्टंट फ्रॉम इनिशियल स्टेट A टू फायनल स्टेट B. एक्सपेरिमेंटल अरेंजमेंटमध्ये ही सिस्टीमची इनिशियल स्टेट असून फायनल स्टेट ही B आहे. इनिशियल स्टेट टू फायनल स्टेट जी थर्मोडायनॅमिक प्रोसेस घडते त्या थर्मोडायनॅमिक प्रोसेसमध्ये गॅस हा हीट केला जातो ॲट अ कॉन्स्टंट टेम्परेचर फ्रॉम इनिशियल स्टेट A टू द फायनल स्टेट B. We know as the gas is heated at constant temperature, expansion will take place. This constant temperature expansion will increase its volume and decreases its pressure. मित्रहो, ज्यावेळेस आयडियल गॅसला उष्णता दिली जाते त्यावेळेस आयडियल गॅसचे एक्सपान्शन घडते. वी नो ॲज द गॅस इज हीटेड ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर एक्सपान्शन विल टेक प्लेस. याचा अर्थ असा की ज्यावेळेस आयडियल गॅसला उष्णता दिली जाते आणि आयडियल गॅस हा तापविला जातो ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर स्थिर तापमानाला त्यावेळेस एक्सपान्शन घडते. कशा प्रकारे एक्सपान्शन घडते आणि टेम्परेचर हे कॉन्स्टंट कसे राहते आपण पाहूया. ड्यू टू हीट सप्लाय टू गॅस म्हणजे सिस्टीमला दिलेल्या उष्णतेमुळे इट्स इंटरनल एनर्जी इन्क्रीजेस. गॅसची इंटरनल एनर्जी ही वाढते. धिस इन्क्रीज्ड इंटरनल एनर्जी ऑफ गॅस इज युटिलाइज्ड फॉर एक्सपान्शन. गॅसची इंटरनल एनर्जी ही वाढलेली असते आणि हीच इंटरनल एनर्जी गॅसचे एक्सपान्शन घडवून आणण्यासाठी कारणीभूत ठरते. ड्यू टू ॲन एक्सपान्शन ऑफ द गॅस म्हणजे सिस्टीम द मूव्हिंग गॅस मोलिक्युल्स strikes on the piston surface and transfer their momentum mv to the piston causing upward motion. ज्या वेळेस गॅसचे एक्सपान्शन घडते त्यावेळेस गॅसमधील मोलिक्युल्स हे पिस्टनच्या आतमधील भागावरती स्ट्राईक होतात म्हणजेच आदळतात आणि ट्रान्सफर देअर मोमेंटम mv टू द पिस्टन कॉझिंग अपवर्ड मोशन आणि आपली मोमेंटम पिस्टनवरती ट्रान्सफर करतात. यामुळेच पिस्टनची अपवर्ड दिशेने मोमेंट घडते किंवा मोशन घडते. In this manner, gas does positive work on the piston and its temperature remains constant. अशा प्रकारे गॅस हा पिस्टनवरती पॉझिटिव्ह वर्क डन करतो आणि त्या गॅसचे टेम्परेचर हे देखील कॉन्स्टंट राहते. कशा प्रकारे या गॅसचे टेम्परेचर हे कॉन्स्टंट राहते आपण पुन्हा एकदा पाहणार आहोत. मित्रहो, मराठीमध्ये साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये समजून सांगत आहे. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे
हाऊ द टेम्परेचर इज डिस्क्राइब्ड ॲज द कॉन्स्टंट टेम्परेचर ड्युरिंग दिस प्रोसेस. म्हणजे या प्रोसेसमध्ये टेम्परेचर हे कॉन्स्टंट राहते असे का म्हटले आहे किंवा असे का मानले गेलेले आहे. मित्र लक्ष देऊन ऐका. आयडियल गॅस हीट केल्यास ही सप्लाइड हीट गॅसचे एक्सपान्शन करण्यात वापरली जाते किंवा खर्च होते. लक्ष देऊन ऐका मित्र हो. आयडियल गॅस हा हीट करण्यासाठी बर्नरद्वारे हीट सप्लाय केली जाते व आयडियल गॅस हीट केल्यास ही सप्लाइड केलेली हीट गॅसचे एक्सपान्शन करण्यात वापरली जाते किंवा खर्च होते. म्हणजे सप्लाय केलेली जी हीट आहे, उष्णता, ती गॅसला दिलेली उष्णता आहे, ती गॅसला दिलेली उष्णता खर्च होते. कशामध्ये खर्च होते तर गॅसचे एक्सपान्शन करण्यात वापरली जाते किंवा खर्च होते. आयडियल गॅस ही उष्णता इंटरनल एनर्जीच्या स्वरूपात साठवून ठेवतो. प्रथमतः काय घडते तर आयडियल गॅस ही दिलेली उष्णता किंवा मिळणारी उष्णता इंटरनल एनर्जीच्या स्वरूपात साठवून ठेवण्यास सुरुवात करतो किंवा प्रयत्न करतो, परंतु कालांतराने किंवा नंतर एक्सपान्शनसाठी खर्च करू लागतो. मित्र हो, आयडियल गॅस ही शोषलेली उष्णता इंटरनल एनर्जीच्या रूपात साठवून ठेवतो, परंतु नंतर एक्सपान्शनसाठी खर्च करू शकतो. आणि म्हणूनच इथे म्हटलेलं आहे की ड्यू टू द हीट सप्लाय टू द गॅस इट्स ए इंटरनल एनर्जी इन्क्रीजेस. धिस increased internal energy of gas is utilized for the expansion. याचाच अर्थ असा की आयडियल गॅस प्रथमतः हीट ॲब्सॉर्ब करतो, यामुळे त्याची इंटरनल एनर्जी वाढते, परंतु पुन्हा ही इंटरनल एनर्जी एक्सपान्शनसाठी खर्च करावी लागत असल्यामुळे गॅसच्या इंटरनल एनर्जीचे प्रमाण हे थ्रू आउट द प्रोसेस स्थिर राहते असे समजावे. आयडियल गॅस हा हीट ॲब्सॉर्ब करतो, यामुळे त्याची इंटरनल एनर्जी वाढते, परंतु पुन्हा ही इंटरनल एनर्जी एक्सपान्शनसाठी खर्च करावी लागत असल्यामुळे गॅसच्या इंटरनल एनर्जीचे प्रमाण हे थ्रू आउट द प्रोसेस स्थिरच राहते असे समजावे व यामुळेच या प्रोसेस दरम्यान टेम्परेचर देखील स्थिर म्हणजेच कॉन्स्टंट राहते. म्हणूनच या प्रोसेसला आयसोथर्मल प्रोसेस असे म्हणतात. अशा प्रकारे मित्र हो, आयसोथर्मल प्रोसेसमध्ये टेम्परेचर हे नेमके कॉन्स्टंट का राहते किंवा कॉन्स्टंट का मानावे हे आपण आत्ताच समजून घेतलेले आहे. This constant temperature will increase the volume of the gas and also decrease its pressure during the expansion. ज्यावेळेस एक्सपान्शन घडते त्या एक्सपान्शनमुळे आयडियल गॅसचे व्हॉल्यूम वाढते. व्हॉल्यूम का वाढते तर आयडियल गॅसचे व्हॉल्यूम या कारणामुळे वाढते कारण कॉन्स्टंट टेम्परेचरला आयडियल गॅसला आपण हीट सप्लाय करतो व यामुळे गॅसचे एक्सपान्शन घडते. या आयसोथर्मल एक्सपान्शनमुळे गॅसचे व्हॉल्यूम वाढते आणि म्हणूनच फायनल व्हॉल्यूम हे इनिशियल व्हॉल्यूमपेक्षा कमी आहे. याच दरम्यान या आयसोथर्मल एक्सपान्शन प्रोसेसमध्ये आयडियल गॅसचे प्रेशर हे घटलेले आहे किंवा आयडियल गॅसचे प्रेशर घटते. याचाच अर्थ असा की फायनल प्रेशर जे आहे ते इनिशियल प्रेशरपेक्षा कमी असते. म्हणूनच P2 इज लेस दॅन P1. मित्र हो, अशा प्रकारे आपण एक्सपेरिमेंटल अरेंजमेंट आणि त्या रिलेटेड थेअरी पाहिल्यानंतर आपण पुढे वर्क डन आणि हीट ट्रान्सफरसाठी मॅथमॅटिकल एक्सप्रेशन पाहणार आहोत व या मॅथमॅटिकल एक्सप्रेशनला शिकण्यासाठी मी पेज हे टर्न आउट करीत आहे. As the temperature remains unchanged throughout the process,
thus there is no change in the internal energy of the system. मित्र, आत्ताच आपण पाहिले की जर सिस्टीमची इंटरनल एनर्जी वाढत असेल तर त्या सिस्टीमची इंटरनल एनर्जी ही एक्सपान्शनसाठी वापरण्यात येते आणि यामुळेच त्या इंटरनल एनर्जीचे पुन्हा पुढे डिसिपेशन होते आणि यामुळेच इंटरनल एनर्जीला देखील कॉन्स्टंटच मानावे थ्रू आउट द प्रोसेस. तसेच टेम्परेचर देखील थ्रू आउट द प्रोसेस हे कॉन्स्टंटच राहते, कारण ॲब्सॉर्प्शन ऑफ हीट मुळे जी इंटरनल एनर्जी ही वाढलेली असते गॅसची, ती इंटरनल एनर्जी पुढे एक्सपान्शनसाठी खर्च करण्यात येते. ॲज द वर्किंग सिस्टीम रिमेन्स इन परफेक्ट थर्मल कॉन्टॅक्ट विथ द सराउंडिंग सो दॅट द हीट सक्ड इन ऑर रिजेक्टेड आउट इज compensated exactly for the work done by the gas or on the gas respectively. मित्र, याचा अर्थ असा की सिस्टीम ही नेहमीच इन परफेक्ट थर्मल कॉन्टॅक्ट विथ सराउंडिंग असते किंवा वर्किंग सिस्टीम रिमेन्स इन परफेक्ट थर्मल कॉन्टॅक्ट विथ द सराउंडिंग. आणि यामुळेच जरी ती उष्णता शोषत असली, जरी एखाद्या थर्मोडायनॅमिक सिस्टीमने या प्रोसेसमध्ये उष्णता सक केली, तरी त्या उष्णतेचा वापर हा एक्सपान्शनसाठी आणि पिस्टनवरती कार्य करण्यासाठी खर्च केला जातो. पुढे आपण स्टेट व्हेरिएबल्स पाहूया. फॉर द इनिशियल स्टेट ए, द स्टेट व्हेरिएबल्स आर P1, V1 and T1, where P1 is the initial pressure of the system A in Pascal, V1 is the initial volume of the system A in cubic meter, and T1 is the initial temperature of the system A in degree Celsius. याच प्रमाणे फायनल स्टेट बी चे देखील स्टेट व्हेरिएबल्स आहेत की जे आहेत P2, V2 and T2. P2 is the final pressure of the system in Pascal. V2 is the final volume of the system in meter cube. तसेच T2 is the final temperature of the system B in degree Celsius. फायनल स्टेटचे आणि इनिशियल स्टेटचे स्टेट व्हेरिएबल्स पाहून झाल्यानंतर आपण पुढे या आयसोथर्मल प्रोसेसची PV डायग्रॅम शिकणार आहोत किंवा PV डायग्रॅम ही समजावून घेणार आहोत. आयसोथर्मल प्रोसेस म्हणजे ज्या प्रोसेसमध्ये थ्रू आउट द टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट, अशा प्रोसेसला आयसोथर्मल प्रोसेस असे म्हणतात. आपण आत्ता शिकलो की आयसोथर्मल प्रोसेसमध्ये टेम्परेचर हे नेहमी कॉन्स्टंट राहते. या आयसोथर्मल प्रोसेसचे जर ग्राफिकल रिप्रेझेंटेशन करण्यात आले किंवा ह्या आयसोथर्मल प्रोसेसला ग्राफिकल रिप्रेझेंटेशनच्या सहाय्याने डिस्क्राईब करण्याचे ठरवले तर त्या डायग्रॅमला PV डायग्रॅम असे म्हणतात. तर मित्रहो, आपण आत्ता या आयसोथर्मल प्रोसेससाठीच किंवा आयसोथर्मल एक्सपान्शन प्रोसेससाठी PV डायग्रॅम पाहणार आहोत की ज्यामध्ये प्रेशर हे Y ॲक्सिसवरती रिप्रेझेंट केले जाते आणि व्हॉल्यूम हे X ॲक्सिसवरती रिप्रेझेंट केले जाते. A इज द इनिशियल स्टेट ऑफ द मॅटर हॅव्हिंग स्टेट व्हेरिएबल्स P1, V1 अँड T1. तसेच B इज द फायनल स्टेट ऑफ मॅटर हॅव्हिंग स्टेट व्हेरिएबल्स P2, V2 अँड T2. A to B इज द isothermal process AB. Isothermal expansion of an ideal gas is represented by the curve AB. For isothermal process AB, T1 is equal to constant, T1 is equal to T2, that is temperature remains constant. A to B ही जी isothermal expansion प्रोसेस आहे, या आयसोथर्मल एक्सपान्शन प्रोसेससाठी टेम्परेचर कॉन्स्टंट असल्यामुळे T1 इज इक्वल टू T2. आता आपण प्रेशर, इनिशियल प्रेशर आणि इनिशियल व्हॉल्यूम मधील फरक पाहूया.
ए इज द इनिशियल स्टेट ऑफ मॅटर. ह्या इनिशियल स्टेट ऑफ मॅटरला P1 is the initial pressure of the system. Here P1 is greater than P2. P1 हे P2 पेक्षा ग्रेटर आहे का? तर P2 is the final state of the matter. P2 is the final प्रेशर ऑफ द सिस्टीम. आणि इथे एक्सपान्शन घडत आहे. एक्सपान्शन घडत असल्यामुळे प्रेशर घडते. आपण पाहिले की एक्सपान्शन घडत असल्यामुळे प्रेशर घडते आणि प्रेशर घटल्यामुळेच फायनल प्रेशर जे आहे ते इनिशियल प्रेशरपेक्षा कमी असते. परंतु एक्सपान्शन घडल्यामुळे त्या सिस्टीमच्या किंवा त्या आयडियल गॅसच्या आकारमानामध्ये फरक पडतो. आयडियल गॅसचे आकारमान हे वाढते आणि म्हणूनच फायनल व्हॉल्यूम इज ग्रेटर दॅन द इनिशियल व्हॉल्यूम. देअरफॉर V2 इज ग्रेटर दॅन V1. अशा प्रकारे आपण आयसोथर्मल एक्सपान्शन ऑफ ॲन आयडियल गॅस हे ग्राफिकल रिप्रेझेंटेशनच्या माध्यमाने रिप्रेझेंट करून दाखवले आहे व यालाच PV डायग्रॅम असे म्हणतात. पुढे आपण या आयसोथर्मल एक्सपान्शन ऑफ गॅसशी रिलेटेड काही थेरी पाहणार आहोत आणि या थेरीमध्ये सर्वात पहिला पॉईंट आहे की प्रेशर व्हॉल्यूम टेम्परेचर रिलेशनशिप. या आयसोथर्मल एक्सपान्शन ऑफ आयडियल गॅस या प्रोसेस दरम्यान किंवा या प्रोसेसचे प्रेशर व्हॉल्यूम टेम्परेचर रिलेशन हे कशा प्रकारे आहे. प्रेशर व्हॉल्यूम टेम्परेचर रिलेशन हे कशा प्रकारे आहे आपण समजून घेऊया. अकॉर्डिंग टू द जनरल गॅस इक्वेशन. जनरल गॅस इक्वेशन आपल्याला काय सांगते तर P1 V1 डिवाइड बाय T1 इज इक्वल टू P2 V2 डिवाइड बाय T2. P1 V1 डिवाइड बाय T1 P1 V1 डिवाइड बाय T1 इज इक्वल टू P2 V2 डिवाइड बाय T2. Since the gas is heated at constant temperature, T is equal to constant from an initial state A to a final state B. या प्रोसेस दरम्यान गॅसला जी हीट दिली जाते त्या प्रोसेस दरम्यान टेम्परेचर हे कॉन्स्टंट असते. देअरफॉर T इज इक्वल टू कॉन्स्टंट आणि टेम्परेचर कॉन्स्टंट असल्यामुळेच T1 इज इक्वल टू T2. आपण वापरावे की T1 इज इक्वल टू T2. आपण वरील इक्वेशनमध्ये वरील जनरल गॅस इक्वेशनमध्ये हे रिलेशन वापरणार आहोत. T1 इज इक्वल टू T2 आणि हे रिलेशन वापरल्यामुळे आपल्याला काय मिळते तर P1 V1 इज इक्वल टू P2 V2 इज इक्वल टू PV इज इक्वल टू कॉन्स्टंट. P1 V1 डिवाइड बाय T1 इज इक्वल टू P2 V2 डिवाइड बाय T2 हे जनरल गॅस इक्वेशन आहे. या जनरल गॅस इक्वेशनमध्ये आपण T1 इज इक्वल टू T2 वापरावे कारण या प्रोसेस दरम्यान टेम्परेचर हे कॉन्स्टंट राहते. असे केल्यामुळे आपल्याला जे इक्वेशन मिळते ते काय आहे P1 V1 इज इक्वल टू P2 V2 दॅट इज PV इज इक्वल टू कॉन्स्टंट. आणि धिस स्टेटमेंट इज द बॉयल्स लॉ. बॉयल्स लॉ काय आहे तर PV इज इक्वल टू कॉन्स्टंट. आपल्याला बॉयल्स लॉ मिळतो. अंतिमतः आपल्याला बॉयल्स लॉ मिळतो. जनरल गॅस इक्वेशनमध्ये टेम्परेचर कॉन्स्टंट असल्यामुळे गृहीत धरल्यामुळे T1 इज इक्वल टू T2 असे रिलेशन वापरले तर आपल्याला फायनली बॉयल्स लॉ मिळतो आणि म्हणूनच धिस कॉन्स्टंट टेम्परेचर प्रोसेस इज गवर्न्ड बाय द बॉयल्स लॉ. ही आयसोथर्मल एक्सपान्शनची प्रोसेस बॉयल्स लॉने गव्हर्न केली जाते. असे का म्हणावे तर आपण हे आत्ताच पाहिले की आयसोथर्मल प्रोसेस इज गवर्न्ड बाय बॉयल्स लॉ. असे का म्हणावे तर या जनरल गॅस इक्वेशनमध्ये टेम्परेचर कॉन्स्टंट मानून जे इक्वेशन फायनली मिळते ते बॉयल्स लॉचे इक्वेशन मिळते आणि म्हणूनच आयसोथर्मल म्हणजेच कॉन्स्टंट टेम्परेचर प्रोसेस ही बॉयल्स लॉने गव्हर्न केली जाते असे मानावे. मित्र हो, या पुढील थेरी म्हणजे आपण आयसोथर्मल एक्सपान्शन प्रोसेसमधील वर्क डन पाहणार आहोत. वर्क डन बाय द गॅस ड्युरिंग दिस आयसोथर्मल एक्सपान्शन प्रोसेस. आणि यासाठी मी पेज टर्न आउट करत आहे.
work done by the gas during this isothermal expansion process. Work done by this gas during isothermal expansion process. तर मित्र हो, आपण आत्ता शिकणार आहोत की या आयसोथर्मल एक्सपान्शन प्रोसेसमध्ये किंवा या आयसोथर्मल एक्सपान्शन प्रोसेसच्या दरम्यान जे काही वर्क घडते त्या वर्कचे आपण मॅथमॅटिकल एक्सप्रेशन मिळवणार आहोत. वी नो दॅट dw is equal to pdv. This is the small work done for the small change in volume during expansion. सुरुवातीला आपण स्मॉल वर्क मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत किंवा आपल्याला माहीत आहे dw is equal to pdv म्हणजेच स्मॉल वर्क डन फॉर द स्मॉल चेंज इन व्हॉल्यूम ड्युरिंग एक्सपान्शन. छोट्या एक्सपान्शनच्या दरम्यान व्हॉल्यूममध्येच म्हणजे आकारमानामध्ये जो काही छोटासा बदल होतो त्या बदला दरम्यान जे काही छोटेसे वर्क हे पिस्टनवरती घडत असते ते वर्क म्हणजेच dw इज इक्वल टू pdv होय. आता जर स्मॉल वर्क डन मिळविले तर टोटल वर्क डन ड्युरिंग दिस आयसोथर्मल प्रोसेस कसे मिळवायचे. टोटल वर्क डन ड्युरिंग आयसोथर्मल प्रोसेस कसे मिळवायचे तर बाय इंटिग्रेटिंग द अबव इक्वेशन फ्रॉम स्टेट A टू स्टेट B, दॅट इज फ्रॉम स्टेट 1 टू स्टेट 2. म्हणजेच वरील स्मॉल वर्क डन चे इक्वेशन आपण जर इंटिग्रेट केले फ्रॉम स्टेट A टू स्टेट B तर आपल्याला टोटल वर्क डन ड्युरिंग आयसोथर्मल प्रोसेस मिळते. देअरफॉर W12 इज इक्वल टू इंटेग्रल फ्रॉम 1 टू 2 into pdv, and this is the equation C. Equation C is the total work done during isothermal process. Now we know that an ideal gas equation is PV is equal to nRT, and therefore P is equal to nRT divided by V, and therefore P is equal to nRT डिवाइड बाय व्ही. या इक्वेशनमध्ये आयडियल गॅस इक्वेशनमधील पीची किंमत जर nRT डिवाइड बाय अशी मिळवली आणि ती जर इक्वेशन सी मध्ये सबस्टिट्यूट केली तर आपल्यास मिळेल वर्क 12 म्हणजेच टोटल वर्क डन ड्युरिंग दिस आयसोथर्मल प्रोसेस इज इक्वल टू इंटेग्रल from 1 to 2 into nRT divided by V into dV. For an isothermal process, temperature is constant. Thus, we can write isothermal process मध्ये टेम्परेचर हे कॉन्स्टंट असते आणि म्हणूनच nRT आपण कॉमन काढू शकतो. Therefore, work 1-2 म्हणजेच टोटल वर्क डन ड्युरिंग द आयसोथर्मल प्रोसेस इज इक्वल टू nRT इंटेग्रल फ्रॉम 1 to 2 dV डिवाइड बाय V इज इक्वल टू nRT in bracket ln with limits 1 and 2. आता आयसोथर्मल प्रोसेससाठी हे इक्वेशन मिळवल्यानंतर आपण इथे लिमिट्स अप्लाय करणार आहोत आणि म्हणूनच म्हटले आहे की अप्लाइंग द लिमिट्स वी गेट. आता अप्लाइंग द लिमिट्स वी गेट म्हणजे नेमके काय तर मी पेज थोडेसे वरती करत आहे. येस, अप्लाइंग द लिमिट्स वी गेट म्हणजेच
आता आपण इंटिग्रेशन्समध्ये व्हेरिएबल्सच्या जागी अप्पर लिमिट आणि लोअर लिमिट्स ठेवूया. म्हणजेच आपण आता इंटिग्रेशनमध्ये व्हेरिएबल्सच्या जागी अप्पर लिमिट आणि लोअर लिमिट ठेवूया. Therefore, work 1-2 is equal to nRT ln V2 minus ln V1 is equal to nRT ln V2 divided by V1. Why this is equal to nRT ln V2 divided by V1? कारण log A minus log B is equal to log A divided by B. Log A minus log B is equal to log A divided by B. पुढे converting into logarithm we get म्हणजेच converting natural log into base 10. Work done is equal to 2.303 nRT log V2 divided by V1, and this is the equation number D. This equation D gives the mathematical expression for the work done W by the gas during an isothermal process in terms of volume. याचा अर्थ असा की आपल्याला हे जे इक्वेशन डी मिळालेले आहे ते इक्वेशन म्हणजे मॅथमॅटिकल एक्सप्रेशन फॉर द वर्क डन W बाय द गॅस ड्युरिंग अन आयसोथर्मल प्रोसेस इन टर्म्स ऑफ व्हॉल्यूम. हे जे इक्वेशन मिळाले आहे हे वर्क डन ड्युरिंग अन आयसोथर्मल प्रोसेस इन टर्म्स ऑफ व्हॉल्यूम आहे. पुढे for an isothermal process P1 V1 is equal to P2 V2, and therefore P1 divided by P2 is equal to V2 divided by V1. कारण आयसोथर्मल प्रोसेस ही बॉयल्स लॉने गव्हर्न केली जाते आणि म्हणूनच P1 V1 इज इक्वल टू P2 V2. आयसोथर्मल प्रोसेस ही बॉयल्स लॉने गव्हर्न केली जाते आणि म्हणूनच P1 V1 इज इक्वल टू P2 V2. आता या बॉयल्स लॉच्या इक्वेशनवरून P1 डिवाइड बाय P2 इज इक्वल टू V2 डिवाइड बाय V1. ही V2 डिवाइड बाय V1ची किंमत आपण जर इक्वेशन डी मध्ये सबस्टिट्यूट केली तर work done during this isothermal process is equal to 2.303 nRT log P1 divided by P2. This is equation number E. Equation E gives the mathematical expression for work done W by the gas during an isothermal process in terms of pressure. आता हे जे इक्वेशन ई मिळालेले आहे या इक्वेशन ई मध्ये इनिशियल प्रेशर आहे आणि फायनल प्रेशर देखील आहे. म्हणूनच या इक्वेशन ईला काय म्हणतात किंवा इक्वेशन ईचे डिस्क्रिप्शन आपण समजावून घेऊया. दिस इक्वेशन ई गिव्स द मॅथमॅटिकल एक्सप्रेशन फॉर द वर्क डन W बाय द gas during an isothermal process in terms of pressure. याचा अर्थ असा की हे जे इक्वेशन ई आहे हे इक्वेशन ई आपल्याला वर्क डन बाय द गॅस ड्युरिंग अन आयसोथर्मल प्रोसेसचे मॅथमॅटिकल एक्सप्रेशन सांगते किंवा डिस्क्राईब करते, बट दॅट इज इन टर्म्स ऑफ प्रेशर. अशा पद्धतीने मित्रहो आपण आत्ता वर्क डन बाय द गॅस इन किंवा ड्युरिंग द आयसोथर्मल एक्सपान्शन प्रोसेस इन टर्म्स ऑफ व्हॉल्यूम शिकलो, तसेच इन टर्म्स ऑफ प्रेशर देखील शिकलेलो आहे. पुढे मित्रहो आपण यातील पुढील थेरी समजावून घेण्यासाठी मी पेज टर्न आउट करीत आहे.
मित्र पुढे आपण शिकणार आहोत चेंज इन इंटरनल एनर्जी. इंटरनल एनर्जीमध्ये काय बदल घडतो. तर आयसोथर्मल एक्सपान्शन प्रोसेसच्या वेळी इंटरनल एनर्जीमध्ये काय बदल घडतो किंवा इंटरनल एनर्जीचे मॅथमॅटिकल एक्सप्रेशन काय आहे हे आपण आत्ता पाहणार आहोत. वी नो दॅट फॉर्म्युला फॉर द चेंज इन इंटरनल एनर्जी डेल्टा यू इज सेम फॉर ऑल द प्रोसेसेस. याचा अर्थ असा की चेंज इन इंटरनल एनर्जीसाठी जो मॅथमॅटिकल फॉर्म्युला आहे तो सर्व प्रोसेससाठी सारखाच असतो. काय आहे तो फॉर्म्युला? तर चेंज इन इंटरनल एनर्जी डेल्टा यू इज इक्वल टू फायनल इंटरनल एनर्जी मायनस इनिशियल इंटरनल एनर्जी. Therefore, delta U is equal to U2 minus U1 is equal to NCV T2 minus NCV T1. जर इथे NCV कॉमन काढले तर फॉर ॲन आयडियल गॅस डेल्टा यू इज इक्वल टू NCV इन ब्रॅकेट डेल्टा टी आणि डेल्टा टी म्हणजेच T2 minus T1 होय. For an isothermal process, temperature is constant, that is T1 is equal to T2. Therefore, या आयडियल गॅसच्या इक्वेशनमध्ये या आयडियल गॅसच्या चेंज इन इंटरनल एनर्जीच्या इक्वेशनमध्ये किंवा फॉर्म्युलामध्ये डेल्टा टीच्या ठिकाणी किंवा डेल्टा टीची व्हॅल्यू आपण आता सबस्टिट्यूट करणार आहोत. Therefore, delta U is equal to NCV T2 minus T1, taking NCV common. Delta U is equal to NCV T2 minus T2. पुन्हा इथे T1च्या ठिकाणी T2 सबस्टिट्यूट केलेला आहे कारण T1 is equal to T2 as the temperature is constant throughout the process and therefore delta U, that is change in internal energy, is equal to NCV into 0. Therefore delta U is equal to 0. This is the equation E and this equation E gives the mathematical expression for the change in internal energy delta U of an isothermal process which is 0. Equation E gives the mathematical expression for the change in the internal energy delta U of an isothermal process which is 0. This means during the process there is no any change in the internal energy as the temperature remains constant. T is equal to constant, that is T1 is equal to T2 throughout the process. तर अशा प्रकारे मित्र हो आपण इक्वेशन ई मिळवलेले आहे आणि इक्वेशन ईची किंमत 0 आहे. याचाच अर्थ असा की आयसोथर्मल प्रोसेसमध्ये टेम्परेचर हे कॉन्स्टंट राहत असल्यामुळे इंटरनल एनर्जीमध्ये बदल मुळीच घडत नाही. देअरफॉर डेल्टा यू इज इक्वल टू 0. चेंज इन इंटरनल एनर्जी इज इक्वल टू 0. याचाच अर्थ असा की इंटरनल एनर्जीमध्ये मुळीच बदल घडत नाही. पुढे मित्र हो आपण हीट सप्लाइड और हीट ट्रान्सफर्ड ड्युरिंग धिस आयसोथर्मल एक्सपान्शन प्रोसेससाठीचे मॅथमॅटिकल एक्सप्रेशन मिळवणार आहोत. तर मित्र हो आपण हे मॅथमॅटिकल एक्सप्रेशन मिळवण्यासाठी आवश्यक असणारी थेरी पाहूया. हीट सप्लाइड और हीट ट्रान्सफर्ड delta Q during an isothermal process. According to the first law of thermodynamics, energy can neither be created nor be destroyed. According to the first law of thermodynamics, energy can neither be created nor be destroyed. म्हणजे एनर्जी ही निर्माण करता येत नाही तसेच तिचा विनाशही करता येत नाही. इथे आपण फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचा संदर्भ घेणार आहोत. ड्युरिंग अन एक्सपान्शन ऑफ द गॅस द अमाऊंट ऑफ हीट ॲडेड टू द सिस्टीम इज रिस्पॉन्सिबल
for the change in the internal energy of the system or to perform some work by the system. जी एनर्जी किंवा जी अमाऊंट ऑफ हीट ही सिस्टीमला सप्लाइड केली जाते, ती हीट किंवा ती उष्णता ही दोन गोष्टींसाठी वापरण्यात येते. फर्स्ट इज द it is responsible for the change in the internal energy. इंटरनल एनर्जीमध्ये जो काही बदल घडतो त्यासाठी अमाऊंट ऑफ हीट एनर्जी जी सप्लाइड केलेली असते ती रिस्पॉन्सिबल ठरते. तसेच इट इज रिस्पॉन्सिबल टू परफॉर्म सम वर्क डब्ल्यू बाय द सिस्टीम. मित्र, मी पुन्हा एकदा समजावून सांगत आहे की ह्या एक्सपान्शनच्या वेळी थर्मोडायनॅमिक सिस्टीमला जी उष्णता पुरवली जाते ती उष्णता दोन गोष्टींसाठी कारणीभूत ठरते. सर्वात पहिलं, इट इज रिस्पॉन्सिबल फॉर द चेंज इन इंटरनल एनर्जी. इट इज रिस्पॉन्सिबल फॉर द चेंज इन इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम. अँड सेकंड, इट इज रिस्पॉन्सिबल टू परफॉर्म सम वर्क बाय द सिस्टीम. आणि म्हणूनच डी क्यू म्हणजे अमाऊंट ऑफ हीट सप्लाइड इज इक्वल टू change in internal energy plus work. Substituting the values of du and w, substituting the values of du and w in the above equation from equations E and D. आता E आणि D या इक्वेशन्स मध्ये डेल्टा यू आणि डब्ल्यूच्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या जर आपण ह्या डेल्टा क्यू च्या इक्वेशनमध्ये सबस्टिट्यूट केल्या तर आपल्याला काय मिळेल? डेल्टा क्यू इज इक्वल टू 0. वाय डेल्टा क्यू इज इक्वल टू 0? बिकॉज द व्हॅल्यू ऑफ डेल्टा यू इज इक्वल टू 0. चेंज इन इंटरनल एनर्जी इज इक्वल टू 0. प्लस आता डब्ल्यूची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. 2.303 nRT log V2 divided by V1 is equal to 2.303 nRT log V2 divided by V1, which is also equal to 2.303 nRT log P2 divided by P1. Therefore, delta Q is equal to work done during the thermodynamic expansion, isothermal expansion process 1 to 2. This is the equation number F. आणि म्हणूनच equation F gives the mathematical expression for the heat supplied or the heat transferred during an isothermal process, which shows that the heat supplied or heat transferred during an isothermal process is equal to the work done W by the gas during an isothermal process in terms of volume or in terms of the pressure. याचा अर्थ असा की जी हीट सप्लाय केली जाते आयसोथर्मल एक्सपान्शन प्रोसेसमध्ये, एक्सपान्शन घडण्यासाठी जी हीट सप्लाइड केली जाते ती हीट पूर्णपणे वर्क डन साठी वापरण्यात येते. किंवा जी हीट सप्लाइड केली जाते ती हीट वर्क डन बाय द गॅस ड्युरिंग अन आयसोथर्मल प्रोसेस इन टर्म्स ऑफ व्हॉल्यूम और इन टर्म्स ऑफ प्रेशरच्या समान असते. अशा प्रकारे मित्र हो, फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिकच्या स्टेटमेंटमध्ये रिक्वायर्ड व्हॅल्यूज सबस्टिट्यूट करून आपण हीट सप्लाइड डी क्यूची किंमत मिळवू शकतो. and dq is equal to work done during an isothermal process, where n is equal to number of moles of the gas, r is equal to universal gas constant, and T is the constant temperature in degree Celsius. आता इक्वेशन F आपल्याला काय सांगते की इक्वेशन F आपल्याला असे सांगते की ज्यावेळेस आयसोथर्मल प्रोसेसच्या दरम्यान सिस्टीमला उष्णता पुरवण्यात येत असली तरी सिस्टीमचे तापमान हे कॉन्स्टंट राहते. तसेच पुरवलेल्या संपूर्ण उष्णतेचा वापर हा गॅसद्वारे किंवा सिस्टीमद्वारे वर्क परफॉर्म करण्यासाठी वापरला जातो. मित्र हो, डेल्टा क्यू
म्हणजे अमाऊंट ऑफ हीट सप्लाइड इज इक्वल टू वर्क डन ड्युरिंग अँड आयसोथर्मल प्रोसेस, आयसोथर्मल एक्सपान्शन प्रोसेस. या इक्वेशन एफ वरून आपण काय कन्क्लुजन मांडू शकतो, तर असे की इक्वेशन एफ नुसार आयसोथर्मल प्रोसेस दरम्यान सिस्टीमला उष्णता पुरवण्यात येत असली तरी सिस्टीमचे टेम्परेचर हे कॉन्स्टंट राहते आणि सिस्टीमचे टेम्परेचर हे कॉन्स्टंट राहते व पुरविलेल्या सर्व उष्णतेचा वापर हा गॅसद्वारे किंवा सिस्टीमद्वारे वर्क परफॉर्म करण्यासाठी केला जातो. गॅसद्वारे किंवा सिस्टीमद्वारे वर्क परफॉर्म करण्यासाठी केला जातो. तर मित्रहो, अशा प्रकारे आपण आयसोथर्मल एक्सपान्शन प्रोसेससाठी आवश्यक असलेली थेरी अभ्यासलेली आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण आयसोबॅरिक प्रोसेस अभ्यासणार आहोत. तर मित्रहो, आमची एकच इच्छा आहे की EduExceL पब्लिकेशन्सतर्फे प्रसारित करणारे हे सर्व व्हिडिओ मराठी भाषेत असून महाराष्ट्रातील आणि मराठी माध्यमातून आलेल्या सर्व विद्यार्थींना फिजिक्स हे साध्या सोप्या आणि सुलभ भाषेत कळावे हीच आमची इच्छा आहे. म्हणून तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओज मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या मराठीमध्ये शिकवल्या जाणाऱ्या फिजिक्स या विषयांचा आणि या व्हिडिओचा भरपूर उपयोग होईल. धन्यवाद.